नमस्कार. आज मी क्लासिक प्रिंटो पार्क इथं आपला गोवा बेलगाम एक्सपो केलेला आहे. त्या एक्सपोचा जो रिझल्ट आहे आपणाला लास्ट इयरपेक्षाही आज जास्ती आम्हाला एक्सपोचा रिस्पॉन्स भेटलेला आहे. लास्ट इयर जसा आपण एक्सपो केला होता प्रुडंट मीडियाबरोबर, त्यावेळेला आपल्याला छोटी स्पेस भेटली होती. तर छोट्या स्पेससुद्धा आपण गोवेकरांनी जो 3 दिवसाचा आम्हाला रिस्पॉन्स दिला तो फार भारी होता. त्या विचारानं आपण ह्यावर्षी आपण 2025चा जो एक्सपो केला आहे तो PPS स्पोर्ट्स क्लबमध्ये टोटली इंटेरियर एक्सपो आपण बसवलेला आहे. जो एक्सपिरियन्स जो लास्ट इयर होता त्याच्यापेक्षाही यावर्षी आपल्याला एक्सपिरियन्स चांगला भेटलेला आहे. आणि लोक जे गोवेकर आहेत आपले, जे लास्ट इयरपासून आपल्याबरोबर 5 इयर्स बरोबर आपल्याबरोबर काम करतात किंवा आपल्यावर जे सपोर्टिंग आहेत, ह्यावर्षी त्यांचा जो एक्सपिरियन्स बघितला तर ते म्हणतात की आज ह्यावेळेला आपल्याला व्हरायटीज भरपूर बघायला भेटल्या. त्यांच्या एक्सपिरियन्स आणि त्यांच्या कॉन्फिडन्समुळे मी आणखी व्हरायटीज ॲड केल्या यावर्षी. त्यानंतर जो एक्सपिरियन्स जो रिस्पॉन्स मला मिळाला आणि जे त्यांचे जे एक्सपिरियन्स आहेत, जे त्यांचे हे आहेत, आपण बाईट्स घेतलेले आहेत, त्यांनी म्हणतात की जे आपले आज सोपे आहेत, जे हाय क्लॉथ आपण केलेले आहेत, जे क्लॉथमध्ये आपण GSM बरोबर क्लॉथ नवीन व्हरायटीज आपण लॉन्च केलेल्या आहेत आणि सोप्याची जी क्वालिटी आहे ती आपल्याला गोव्यामध्ये भेटत नाही आहे. जो कॉस्ट आहे त्या कॉस्ट वाईजप्रमाणे आम्हाला आपली क्वालिटी किंवा आपला सोपा पॅटर्न, नवीन पॅटर्न जे केलेले आहेत ते सगळ्यांना इथं पॅटर्न आवडतात. जे बाहेर त्यांनी बघितलेत आज इथं कन्फ्युजनमध्ये आहेत की आपण कुठला पॅटर्न फायनल करू. त्याच्या व्यतिरिक्त डायनिंग टेबलमध्ये आपण लास्ट इयर आपण रबरवूडमध्ये लॉन्च केले होते, ह्यावेळेला आपण टीकमध्ये लॉन्च केलेले आहेत. थोडे वुडन पॅटर्न पण काढलेले आहेत. ह्यावेळेला आपण नवीन फायबर सिरॅमिकमध्ये प्लांट्स काढले जे अनब्रेकेबल आणि कलर वगैरे त्याचे राहतात. त्याच्याबद्दल आपल्याबद्दल प्लांट्स आहेत, प्लांट्समध्ये पण आपण व्हरायटीज भरपूर आणलेले आहेत आणि जे रिजनेबल आणि आर्टिफिशियल हँडमेड लॅम्प आपण केलेले आहेत जे 7 कलर्समध्ये आपल्याला अवेलेबल भेटू शकतात आणि रिजनेबल प्राईजमध्ये आहेत, जे की 1500 ते 3000च्या रेंजपर्यंत आपण ते लॅम्प्स देतो विथ लाईट. त्यानंतर जो आपण एक्सपिरियन्स आहे, जो आपण लास्ट इयर जसा एक्सपोचा एक्सपिरियन्स होता, ह्या वर्षी आपण नेक्स्ट इयर जो आपण एक्सपो करतो आहे तो याच्यापेक्षा भारी करायचा आपण डिसाईड केलेला आहे. त्यावेळेला जे आपले कलिग आहेत कलाश्री बंबवाले, जे कलाश्री फर्निचर आहेत, त्यांनी नवीन एक प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे जो वर्ल्ड ऑलरेडी इंडियामध्ये त्यांनी फर्स्ट त्यांचा प्रोडक्ट लॉन्च झाला आहे की ते 4-in-1मध्ये बॉयलर ओपन केलेलं आहे. त्याबद्दल विशाल सायकल मार्ट जे आहेत त्यांनी इथं जो एक्सपिरियन्स बघितला, जो त्यांना होता की बाबा आपण गोव्यामध्ये काहीतरी चांगला एक्सपो करू, त्यानंतर जो रिझल्ट आहे त्यांनाही चांगला रिझल्ट भेटलेला आहे. त्यामुळे मी गोवेकरांना धन्यवाद करतो आणि असाच आम्हाला त्यांनी सपोर्ट राहू दे. इन फ्युचर आपण शॉर्ट टाईममध्ये नेक्स्ट इयरमध्ये आपण 2 एक्सपो करायचे आपण ठरवलेले आहे.